नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 8वी NMMS 2023-24 या परीक्षेची नुकतीच निवड यादी जाहीर झालेली आहे आणि या निवड यादीमध्ये ओपन कास्टमधून मेरिट क्रॅक करून कुमारी वैष्णवी शैलेंद्र देशपांडे हिला 178 पैकी 136 गुण मिळालेले आहेत. आता वैष्णवीने अभ्यास कसा केलेला होता आणि हे यश तिला संपादन झालेलं आहे, त्याचबरोबर मॅट आणि सॅट हे दोन विषय आहेत आणि या दोन विषयामध्ये तिने कसा अभ्यास केलेला होता तिच्याकडून आपण जाणून घेऊयात. मॅटबद्दल सांगायचं झालं तर मॅटमध्ये बुद्धिमत्ता आहेत. बुद्धिमत्तेचे जास्तीत जास्त उदाहरणं सोडवली तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची क्ल्यू समजतात. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकाशांचे पेपर सोडवले पाहिजेत आणि वेगवेगळ्या पुस्तकांचा सराव केला पाहिजे. पुस्तकांमध्ये आपल्याला खूप व्हरायटीज मिळतील, जसं की क्लुप्त्या सूत्र एक आहे, नवनीतचं एक आहे आणि अक्षरंगाची मार्गदर्शिका एक आहे. त्याचा अभ्यास केला तरी होईल आणि जास्तीत जास्त उदाहरणाचा सराव करायचा. आणि सॅटबद्दल म्हटलं तर त्यासाठी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट्स आधी काढून घ्यायचे, महत्त्वाचे पॉईंट्स चांगले पाठ करायचे, ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते जास्तीत जास्त रीड करायचे, जास्तीत जास्त वाचन करायचं. आणि त्यातलं गणिताचं म्हटलं तर गणितासाठी तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. गणिताचे फक्त तुम्ही पवार सरांचे व्हिडिओ बघितले ना तरीसुद्धा तुमचं होऊन जाईल, कारण की सर जे सांगतात ना प्रश्न तेच सगळे येतात त्याला, इतर काही करायची आपल्याला गरज नाही. तर अशा पद्धतीने तिने सांगितलेलं आहे गणित विषयाचा अभ्यास कसा करायचा आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण मॅटमध्ये तिला 77 गुण आहेत आणि सॅटमध्ये तिला 59 गुण आहेत आणि असे मिळून तिला 136 गुण आहेत. तर मॅटमध्ये बुद्धिमत्ता विषयाचा तिने अभ्यास कसा केला, कारण तुम्हाला माहीतच आहे की बुद्धिमत्तासारखा जर विषय असेल तर त्याचा प्रत्येक प्रश्नाला क्लू लावावा लागतो आणि या बुद्धिमत्ता विषयाची तयारी करताना तिने कोणती पुस्तके वापरलेली होती आणि तिने अभ्यास कसा केला आणि त्याचं नियोजन तिने कसं केलेलं होतं ते आपण जाणून घेऊयात. बुद्धिमत्ता विषयाचं म्हटलं तर बुद्धिमत्ता विषयाचा मी अभ्यास जास्तीत जास्त रात्रीचा केला होता, रात्री 9 ते 11 किंवा 9 ते 11:30 या वेळेत. आणि बुद्धिमत्तेची क्ल्यू, की जसे सर म्हणाले की क्ल्यू थोडासा सोडवायला कधी कधी आपल्याला वेळ लागतो, मग थोडं वेगळ्या प्रकारे लावून बघायचं. आणि जर तुम्हाला जास्ती जर शंका वगैरे असतील तर पवार सरांच्या व्हिडिओतून बघितलं की सरांनी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे खूप विविध क्ल्यू सांगितलेले आहेत, ते आपण सगळे त्यातला कोणता जरी एक लावून बघितलं नाही तर उदाहरण नेहमी सुटतंच. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त पवार सरांच्या व्हिडिओतून अभ्यास करू शकता. तर अशा पद्धतीने तिने सांगितले की बुद्धिमत्ता विषयाची तयारी कशी करायची, त्याचबरोबर तिने सांगितले की तिने रात्रीचा अभ्यास केलेला होता, त्याचबरोबर सकाळीसुद्धा पहाटे उठून तिने अभ्यास केलेला होता. आता यामधून एक मला विचारायचं होतं तिला की सॅटसारखा विषय ज्यामध्ये गुण मिळत नाहीत त्याच्यामध्ये तिला 59 मार्क मिळालेत, 90 पैकी छान गुण मिळालेले आहेत. तर विज्ञान असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, त्याचबरोबर गणित विषयाची तिने सांगितलीच तयारी 20 मार्कांची कशी करायची. आता मला विचारायचं आहे की सॅटमधील विज्ञान, भूगोल, इतिहासासारख्या विषयांची कशी तिने तयारी केलेली होती. विज्ञान, इतिहास आणि भूगोल याची तयारी करताना सर्वात प्रथम आपल्याला जी आपली पाठ्यपुस्तकं आहेत ना ती जास्तीत जास्त वेळा वाचून काढायचे, त्यातले मेन पॉईंट्स काढायचे, त्यातले आपण ऑब्जेक्टिव्ह स्वतः तयार केले तर जास्तीत जास्त चांगलं होईल. ऑब्जेक्टिव्ह जास्तीत जास्त रीड करायचे, त्याने होऊन जातं. तर अशा पद्धतीने तिने सांगितलं की प्रत्येक विषयाला वेळ किती द्यावा, त्याचबरोबर अभ्यास कसा करावा. आणि तिला या सातारा जिल्ह्यातून, तुम्हाला माहीतच आहे सातारा, अहमदनगर असेल किंवा कोल्हापूर असेल, या जिल्ह्यांचं मेरिट हाय लेवलचं लागतं, त्यातून या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे आणि वैष्णवीला 136 गुण मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैष्णवी शैलेंद्र देशपांडे हिची मुलाखत घेतली, तिला मिळालेले गुण आणि सोबतच तिला मी पुन्हा एकदा तिला मनपूर्वक तिचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस तिला मी शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आपण पुढील व्हिडिओमध्ये एका विद्यार्थिनीसोबत मुलाखत घेणार आहोत आणि तिने प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा केलेला होता आणि तिला कसे यश संपादन करण्यात आले, हे संपादन तिने कसे केले ते आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.